भारतासह संपूर्ण देशांची कोरोनाच्या महामारीतून 3 वर्षानंतर आता कुठे सुटका होत होती. मात्र अशातच इन्फ्लुएन्झा व्हायरस H3N2 पुन्हा एकदा चिंता वाढवली आहे. गेल्या काही दिवसांपासून सर्दी आणि ताप यांच्या प्रकरणांमध्ये वाढ होताना दिसतेय. याची वेळीच काळजी घेतली नाही तर हा साधा त्रास जीवघेणा ठरू शकतो. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च म्हणजेच ICMRच्या म्हणण्यानुसार गेल्या 2-3 महिन्यामध्ये इन्फ्लुएन्झा व्हायरसच्या A सबटाईप H3N2 मुळे सर्दी, खोकला आणि ताप यांच्या प्रकरणांमध्ये वाढ झाली आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे H3N2 मुळे रुग्णालयात दाखल करणाऱ्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटक, पंजाब आणि हरियाणा या भागांमध्ये H3N2 मुळे मृत्यू झाल्याची नोंद आहे. दरम्यान याबाबत अजून तपासणी केली जाते. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माहितीनुसार हंगामी तापाची साथ दिसून येते. हा ताप 2 ते 3 दिवसात जातो, पण सर्दी खोकला 3 आठवडे राहतो. प्रदूषणामुळे 15 वर्षाखालील आणि 50 वर्षावरील लोकांमध्ये श्वसनासंबंधीच्या संसर्गाच्या प्रमाणात वाढ झाली आहे. आता H3N2ची लक्षणं नेमकी काय आहेत ते पाहूयात. यामध्ये सर्दीमुळे नाक वाहणं, ताप येणं, खोकला होणं, चेस्ट कंजेशन असणं, तसंच WHOच्या म्हणण्यानुसार हंगामी इन्फ्लुएन्झाची लागण झाल्यावर ताप, खोकला, डोकेदुखी, स्नायू आणि सांधेदुखी, तसंच थकवा येणं, घसा खवखवणं आणि नाक वाहणं यासारखी लक्षणं दिसून येत आहेत. आता H3N2चा धोका नेमका कोणाला आहे ते पाहूयात. इन्फ्लुएन्झा हा कोणत्याही वयोगटातल्या व्यक्तीला होऊ शकतो. मात्र याचा सगळ्यात जास्त धोका हा गर्भवती महिला, तसंच 5 वर्षाखालील बालकं, वृद्ध व्यक्ती आणि इतर आजारानं ग्रस्त असलेल्या लोकांना आहे. त्यामुळे या व्यक्तींनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच H3N2 कितपत धोकादायक आहे तेही पाहूयात. बहुतेक लोक कोणत्याही उपचारांशिवाय इन्फ्लुएन्झापासून बरे होताना दिसत आहेत. मात्र काही प्रकरणं गंभीर असू शकतात. इतकंच नव्हे तर यामध्ये रुग्णांचा जीव देखील जाऊ शकतो. WHOच्या मतानुसार हाय रिस्क असलेल्या रुग्णांची रुग्णालयात दाखल होण्याची आणि मृत्यूची प्रकरणं अधिक सामान्य आहेत. या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. अशा पद्धतीची लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषध उपचार करून वेळीच बरं व्हा.